मुंबईमध्ये वॉर्ड क्रमांक 192 मध्ये शिवसेनेमध्ये नाराजी आहे। वॉर्ड क्रमांक 192 मनसेकडे आहे, तर प्रकाश पाटणकर शिवसेनेमध्ये आहेत। शिवसेनेकडून प्रीती पाटणकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे। पाटणकरांच्या उमेदवारीमुळे कुणाल वाडेकर नाराज झालेले आहेत। मुंबईत दादर इथल्या वॉर्ड क्रमांक 192 मध्ये शिवसेनेत नाराजी नाट्य रंगले। अखेरच्या क्षणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या प्रकाश पाटणकर यांच्या पत्नी प्रीती पाटणकर यांना वॉर्ड क्रमांक 192 मधून उमेदवारी देण्यात आली। त्यामुळे शिवसेनेतील जुने आणि सक्रिय कार्यकर्ते नाराज झालेले आहेत। या वॉर्डमधून कुणाल वाडेकर हे प्रमुख दावेदार मानले जात होते। ते माजी आमदार सदा सरवणकर यांचे समर्थक असून अनेक वर्ष पक्षासाठी काम करत आहेत। मात्र त्यांना डावलून बाहेरून आलेल्या उमेदवाराला संधी दिल्याने वाडेकर यांच्यासह स्थानिक पदाधिकारी अस्वस्थ झालेत। उपविभाग प्रमुख निकेत पाटील आणि शाखा प्रमुख अभिजित राणे यांनाही तिकीट न मिळाल्याने नाराजी वाढलेली आहे।